निर्माता म्हणून अजय देवगणने मराठी चित्रपटांमध्ये एक चांगली छाप सोडली आहे, परंतु आता मराठीचा मराठीपणा त्याला इतका भावलाय की हिंदी चित्रपटातही त्याला मराठी माणसाशिवाय राहवत नाहीये. अजयच्या आगामी हिंदी चित्रपटासाठी दोन मराठी माणसं महत्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. मराठीतल्या ब्लॉकबास्टर हिट लय भारी नंतर दिग्दर्शक निशिकांत कामत दृश्यम या दक्षिणात्य चित्रपटाचा हिंदी रिमेक करणार आहेत. या रिमेक मध्ये अजय देवगण मुख्य भूमिकेत दिसेल आणि या चित्रपटात अजय देवगणच्या खास मित्राची भूमिका करणार आहे दगडू परब, म्हणजेच आपला प्रथमेश परब. प्रथमेशला हा रोल कसा मिळाला याची ही एक गोष्ट आहे. त्या भूमिकेसाठीची ऑडिशन झाल्यानंतर प्रथमेशला सांगण्यात आलं की त्याची त्या भूमिकेसाठी निवड झाली आहे, पण पुढे जाऊन त्याला कळलं की खुद्द निशिकांत कामत यांनीच प्रथमेशचं नाव सुचवलं होतं. प्रथमेशचं ऑडिशन तर नक्कीच व्यवस्थित पार पडलं असेल, परंतु स्वतः दिग्दर्शकांनी त्याचं नाव सुचवणं ही काही छोटी गोष्ट नाही. सो प्रथमेश लवकरच अजय देवगणचा जिगरी दोस्त म्हणून आपल्याला हिंदीच्या रुपेरी पडद्यावर दिसेलच, पण त्याआधी 1 मेला प्रथमेशचं दर्शन होईलच. टाइमपास 2 रिलीज होतोय ना. सो प्रथमेशचं 2015 अगदी ढिंच्याक ढिच्याक असेल हे नक्की. नमस्कार, मी प्रथमेश परब, तुम्ही पाहताय राजश्री मराठी.